उल्हासनगरमध्ये 25 रहिवाशांची कोरोना चाचणी ही पॉझिटिव्ह आलेली आहे। आता उल्हासनगर शहरमध्ये 360 कोरोना रुग्णांची संख्याही झालेली आहे। उल्हासनगर कॅम्प क्रमांक 5 मधील 35 सेक्शन परिसरात एका व्यक्तीची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आलेली आहे। तर कॅम्प क्रमांक 3 मधील सम्राट अशोकनगर मध्ये 2 जणांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आलेली आहे। तसेच कॅम्प क्रमांक 5 मधील रवींद्रनगर येथे 6 जणांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आलेली आहे। तर कुर्ला कॅम्प परिसरातील 5 जणांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आलेली आहे। तसेच कॅम्प क्रमांक 2 मधील रमाबाई आंबेडकर नगर मध्ये राहणाऱ्या 4 जणांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आलेली आहे। तर दुसरीकडे हिल लाईन पोलीस ठाणे परिसरात 2 जणांची कोरोना चाचणी ही पॉझिटिव्ह आलेली आहे। तर कॅम्प क्रमांक 2 मधील सिद्धार्थ नगर मधील 2 जणांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आलेली आहे। तर सुभाष टेकडी परिसरातील एका व्यक्तीची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आलेली आहे। तर चोपडा कोर्ट येथे एका रुग्णाची चाचणी ही पॉझिटिव्ह आलेली आहे। तर दुसरीकडे भाटिया चौकातील एका व्यक्तीची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आलेली आहे। तर संभाजी चौक परिसरात एका व्यक्तीची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आलेली आहे। तर अशा 25 रुग्णांमुळे उल्हासनगर शहरातला कोरोना रुग्णांचा आकडा हा 360 एवढा झालेला आहे। शहरनामा न्यूज उल्हासनगर।